ही चांदी आमच्या सर्व कुटुंबातील दगडे कुटुंब कोरडे कुटुंबांनी मंदिरासाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराज शेळा मंदिरासाठी आम्ही दिलेली आहे। या मागच्या भावना काही नसून फक्त सेवा करण्याची संधी, देवाची सेवा करण्याची संधी। आणि आमच्यातून आम्ही असं सांगत नाही, पण इथून पुढच्या पिढीने थोडंसं कार्यक्रमासाठी योगदान द्यावे ही विनंती। महाराजांच्या शेळा मंदिराचं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते आता एक 4 महिन्यापूर्वीच लोकार्पण सोहळा झाला। त्याच्यानंतर जगद्गुरू तुकोबारायांच्या शेळेच्या पाठीमागच्या बाजूला चांदीची महिरप करण्याचं संस्थांनी काम सुरू केलं आणि ह्या कामासाठी कोरडे कुटुंब आणि दगडे कुटुंब त्यांनी आज 11 किलोची चांदी या ठिकाणी जगद्गुरू तुकोबारायांच्या चरणी अर्पण केलेली आहे। आणि लवकरात लवकर हे मेघडंबरीचं काम पूर्ण तत्वाला जाईल